श्री स्वामी समर्थ श्री दत्तगुरु यांचा सर्वात शक्तिशाली मंत्र आज आपण पाहणार आहोत श्री दत्तगुरु बीज मंत्राने सर्व प्रकारची शारीरिक व मानसिक त्रास दूर होतात हा मंत्र खूप शक्तिशाली आहे हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐका ओम द्राम दत्तात्रेयाय नम ओम द्राम दत्तात्रेयाय नम ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः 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 ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः